मॉर्निंग फ्रेंड्स, आता आपण पाहूया न्यूटन्सचे गतीविषयी 3 नियम. ठीक आहे. न्यूटन्स लॉ ऑफ मोशन, न्यूटन्स 3 लॉज ऑफ मोशन. बरोबर आहे. आपल्याला माहिती आहे की न्यूटनचे 3 नियम आहेत गतीविषयी. बरोबर आहे. सो पहिला नियम काय आहे? पहिल्या नियमानुसार जर एखादी वस्तू थांबलेली असेल तर थांबलेली राहील, किंवा इन मोशनमध्ये असेल तर मोशनमध्ये राहील. फॉर एक्झाम्पल, जर एखादी खुर्ची किंवा एखादी वस्तू घरामध्ये, ठीक आहे, जर तशीच ठेवलेली असेल तर तशीच राहील कुठपर्यंत, जोपर्यंत आपण त्याला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवत नाही किंवा ढकलून पुढे दुसऱ्या ठिकाणी ढकलत नाही तोपर्यंत. आणि दुसरं म्हणजे पृथ्वी जशी सूर्याभोवती फिरत आहे ती कंटिन्युअस फिरतच राहणार कुठपर्यंत, जोपर्यंत एखादा एक्सटर्नल फोर्स त्यांना थांबवत नाही तोपर्यंत. बरोबर आहे. सो न्यूटनचा गतीविषयी पहिला नियम काय म्हणतो? एनी ऑब्जेक्ट remain in the state of motion or in the rest until and unless any external force work on it. ठीक आहे. पहिला नियम लिहूया. ठीक आहे. फर्स्ट लॉ ऑफ मोशन. ठीक आहे. तर पहिल्या नियमानुसार काय आहे? एनी ऑब्जेक्ट remain in the state of म्हणजे तो त्याच पोझिशन मध्ये राहतो. कोणत्या? तर इन द स्टेट ऑफ रेस्ट और मोशन. कुठपर्यंत? इन द रेस्ट और मोशन until and unless any external force work on it. This is the first law. बरोबर आहे. आता सेकंड लॉ काय? त्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. फॉर एक्झाम्पल, एक सायकल आहे, टू व्हीलर आहे आणि ट्रॅक्टर आहे. ठीक आहे. आपल्याला तिन्हींना ढकलून, म्हणजे एक ढकलून आपल्याला त्यामध्ये वेलॉसिटी किंवा काहीतरी गती निर्माण करायची. तर जास्त फोर्स कोणाला लागेल? सायकलला, टू व्हीलरला की ट्रॅक्टरला? ऑब्विसली ट्रॅक्टरला जास्त फोर्स लागेल. असं का झालं? कारण की त्यामध्ये मास किंवा त्याचं वस्तुमान जास्त आहे, त्याचं वजन जास्त आहे. कोणाचं? ट्रॅक्टरचं. बरोबर आहे. सायकलला कमी फोर्स लागेल, थोडासा फोर्स लावून त्यामध्ये ऍक्सेलरेशन किंवा गती, वेलॉसिटी आपण निर्माण करू शकतो. त्यापेक्षा जास्त लागेल टू व्हीलरला आणि सगळ्यात जास्त लागेल ट्रॅक्टरला. ठीक आहे. तर न्यूटनचा गतीविषयी दुसरा नियम काय सांगतो आपल्याला? ठीक आहे. आता यामध्ये एक टर्म आलेली आहे ऍक्सिलरेशन. व्हॉट इज ऍक्सिलरेशन? तर फॉर एक्झाम्पल, आपण सायकल किंवा टू व्हीलर कोणती व्हेकल असेल, थांबलेली असेल, आपण त्याला स्टार्ट करतो आणि ऍक्सिलेटर वाढवल्यानंतर किंवा सायकलचं पेडल मारल्यानंतर, ठीक आहे, काय होते? व्हेलॉसिटी वाढत जाते. ठीक आहे. तर अशी व्हेलॉसिटी वाढत जात असेल किंवा ब्रेक लावल्यानंतर व्हेलॉसिटी कमी होत असेल, त्याला म्हणतात ऍक्सिलरेशन. बरोबर आहे. तर यामध्ये आपण जो दुसरा नियम आहे, जसं सायकल, टू व्हीलर आणि ट्रॅक्टरमध्ये आपण जे ऍक्सिलरेशन निर्माण करत आहे, ठीक आहे, तर ते प्रोड्यूस करत असताना जो लावलेला फोर्स आहे तो या वस्तूच्या वस्तुमानावर डिपेंड आहे. बरोबर आहे. कमी वस्तुमान असेल कमी फोर्स लागेल, जास्त वस्तुमान असेल जास्त फोर्स लागेल. ठीक आहे. तर आपण गतीविषयी दुसरा नियम, सो न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन काय सांगू शकतो? ठीक आहे. टू प्रोड्यूस कॉन्स्टंट ऍक्सिलरेशन, ठीक आहे, कॉन्स्टंट ऍक्सिलरेशन निर्माण करण्यासाठी एक अप्लाइड फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मास ऑफ गिवन ऑब्जेक्ट. बरोबर आहे. ठीक आहे. दुसरा लॉ पाहूया. ठीक आहे. सेकंड लॉ ऑफ मोशन. सेकंड लॉ ऑफ मोशन काय आहे? टू प्रोड्यूस ठीक आहे, कॉन्स्टंट acceleration to produce constant acceleration, applied force is directly proportional to, कशाला प्रोपोर्शनल आहे? तर वस्तूच्या वस्तुमानाला. डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मास ऑफ गिवन ऑब्जेक्ट. ठीक आहे. आता हे इन मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये लिहायचं असेल तर फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मास. सो फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मास. आता आपण कोणताही फॉर्म्युला लिहित असताना आपण काही असं चिन्ह वापरत नाही. आपण चिन्ह कोणतं वापरतो? इज इक्वल टू.
फॉर एक्झाम्पल समजा एखाद्या सर्कलचा, ठीक आहे, सर्कल आहे ज्याची रेडियस r आहे, ठीक आहे, त्याचा एरिया काढायचा असेल तर काय करणार, पाय r स्क्वेअर. तर असं आपण इज इक्वल टूचं साइन वापरतो. मग आता इथे इज इक्वल टूचं साइन आणण्यासाठी एक नियम आहे. काय, इज इक्वल टूचं साइन घेणार तर तिथे काहीतरी कॉन्स्टंट लागणार. मग तिथे कॉन्स्टंट काय आहे तर आपण लिहिलेच आहे, टू प्रोड्यूस कॉन्स्टंट एक्सिलरेशन. ठीक आहे, तर हा नियम कसं आहे ना, फोर्स इज इक्वल टू मास मल्टिप्लाइड बाय एक्सिलरेशन. ठीक आहे, तर हा गतीविषयी दुसरा नियम, न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन. काय, तर फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मास. ठीक आहे, किंवा ज्यावेळेस कॉन्स्टंट एक्सिलरेशन निर्माण करायचं असेल तेव्हा. सो तुम्ही खूप वेळा आता सायन्स मध्ये खूप वेळा हा शब्द किंवा वाक्य ऐकलेलं असेल किंवा ऐकाल. ठीक आहे, अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन तो कोणता आहे, फोर्स इज इक्वल टू मास मल्टिप्लाइड बाय एक्सिलरेशन. बरोबर आहे. आता आपण बघूया न्यूटनचा थर्ड नियम. खूपच सोपा आहे तो थर्ड नियम. फॉर एक्झाम्पल आपण जर एखादा फुटबॉल घेतलेला आहे आणि भिंतीवर हळू फेकला तर रिटर्न कसं आहे, हळू येईल. आणि स्पीडने फेकला तर जास्त स्पीड नाही. बरोबर आहे. किंवा एखादा रबरी बॉल आहे आपण जमिनीवर जर हळू सोडला तर जास्त उंचीवर येणार नाही, पण जास्त जोरात आदळला तर जास्त उंचीवर. म्हणजेच काय, फॉर एनी ऍक्शन देयर इज इक्वल अँड अपोजिट रिएक्शन. दिस इज द न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. ठीक आहे, आपण बघूया न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. ठीक आहे, या साइड बघूया. न्यूटन्स, ठीक आहे, थर्ड लॉ ऑफ मोशन. ठीक आहे, काय आहे, फॉर एनी ऍक्शन देयर इज इक्वल अँड अपोजिट रिएक्शन. ठीक आहे, फॉर एनी action there is equal and opposite reaction. ठीक आहे, सो दिस इज थर्ड लॉ. आता आपण एक रिव्हिजन घेऊया. फर्स्ट लॉ काय म्हणतो, एनी ऑब्जेक्ट रिमेन इन द स्टेट ऑफ रेस्ट और मोशन कुठपर्यंत, until and unless any external force work on it. बरोबर आहे. सेकंड लॉ काय म्हणतो, टू प्रोड्यूस कॉन्स्टंट एक्सेलरेशन. बरोबर आहे. हा जो फोर्स आहे, अप्लाइड फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मास. सो फोर्स इज इक्वल टू मास मल्टिप्लाइड बाय एक्सेलरेशन. आणि थर्ड लॉ तर खूप सोपा आहे, फॉर एनी ऍक्शन देयर इज इक्वल अँड अपोजिट रिएक्शन. ठीक आहे, तर हे गतीविषयी न्यूटनचे गतीविषयी 3 नियम आहेत. ठीक आहे, थँक्यू.